Good afternoon student, this is the lecture number 27 of unit number 4, that is state the general safety norms for the given case. In the previous lecture we have studied the safety measures for the industrial uses, then case study of electrical appliances that we have studied in the previous lecture. Today we are going to study to understand safe operating procedure for preventing accident, to prepare a safe operating procedure to prevent accident. Okay, so today we are going to study what is a safety operating procedure, that is what is SOP, need of SOP, benefit of SOP, steps of SOP and preparation of SOP. Means what is SOP, then what is the need, we can say that. What are the benefits, steps and preparation, how we can prepare the SOP. Always be responsible for the safety of yourself and others. Precaution is better than cure. Means what? For every safety reasons we are considered to be, or we ourselves will be responsible for the safety of ourselves as well as the others, and precaution is better than cure. Means whatever the precautions or whatever the actions we have taken so that the hazards will not occur in, instead of after happening of the any hazards, whatever the preventions we will do, okay, that is not be thing. Okay, we will have to consider the precaution is better than cure. Now what is SOP, that is safe operating procedure. SOP is a written document that provides step by step instruction on how to safely perform a task or a activity which involve some risk to health and safety. ओके अशा काही ॲक्टिव्हिटीज असतात ऑर्गनायझेशनमध्ये कंपनीमध्ये वर्क करत असताना की त्या ॲक्टिव्हिटी काय हजार्डस आहेत किंवा रिस्की आहेत, तर त्या परफॉर्म करत असताना काही स्टेप बाय स्टेप परफॉर्म करत असताना काही डॉक्युमेंटेड ऑर रिटन इन्स्ट्रक्शन्स असतात टू फॉलो दॅट रिस्की ॲक्टिव्हिटी टू प्रिव्हेंट दी हजार्ड्स ऑकरिंग इन द ऑर्गनायझेशन. मीन्स वॉट? रिटन डॉक्युमेंट. देर इज वन means safety operation operating procedure means what, which is nothing but the written document, and in that written document what is mentioned, the step by step instructions are given to tackle the risky activities in the organization. Okay, म्हणजे एखाद्या लेथ मशीनवर वर्क करत असताना लेथ मशीनला how we can operate, okay, so that the accident will not be happen. Okay, so that is nothing but the written document will be provided just beside that lathe machine. A safe operating procedure is sometimes referred to as a safe work procedure or a safe work method statement. Okay, you just want to kept in mind that safety operating procedure is nothing but a written document, and in that written document it is mentioned that how we can step by step perform the different activities so that the accident will not be takes place in the organization. Okay, then need of safety procedure. What is the need of safety procedure? Worker doing work activity that has a risk, these procedure tell them how to do their work activity and remain safe and healthy. बरोबर आहे. तर ते जे डॉक्युमेंट आहे, रिटर्न डॉक्युमेंट आहे, ते काय सजेस्ट करते, हाऊ टू डू देअर वर्क ॲक्टिव्हिटी अँड रिमेन सेफ अँड हेल्दी इन द ऑर्गनायझेशन. द सुपरवायझर्स नो दॅट बाय मेकिंग शुअर द वर्कर दे सुपरवाईव फॉलो द एस ओ पी. जे काही वर्कर्स आहेत ते वर्कर काय फॉलो, वर्करनी काय फॉलो करायला पाहिजे, एस ओ पी, दॅट इज सेफ्टी ऑपरेटिंग प्रोसिजर वर्करनी फॉलो करायला पाहिजे. हे कोणाला वाटते? दॅट इज एम्प्लॉयरला. जो काही कंपनीचा ओनर आहे किंवा सुपरवायझर आहे
ही फील दैट एवरी वर्कर इन द ऑर्गनाइजेशन मस्ट फॉलो द SOP दे विल बी हेल्पिंग टू कीप दोज वर्कर सेफ एंड हेल्दी। म्हणजे सुपरवायझर किंवा जो ओनर आहे कंपनीचा तो काय करतो, ऑलवेज टेक केअर ऑफ दी वर्कर्स, ऑलवेज टेक केअर ऑफ वर्कर्स सेफ्टी अँड हेल्थ। ओके, द मॅनेजर टेक रिझनेबल केअर फॉर द हेल्थ अँड सेफ्टी ऑफ द वर्कर्स अँड सुपरवायझर दॅट द मॅनेजर हॅज ओवरऑल कंट्रोल अँड रिस्पॉन्सिबिलिटी। मॅनेजरची रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे, मॅनेजर काय करते, रिझनेबल केअर घेते अबाउट दी हेल्थ अँड सेफ्टी ऑफ दी वर्कर, अँड सुपरवायझर रिस्पॉन्सिबल असते ओवरऑल कंट्रोल ऑफ दी शॉप फ्लोअर। ओके, द सेफ्टी कमिटी अँड एनी एम्प्लॉई एंगेज इन अ सेफ्टी इन्स्पेक्शन नीड SOP बिकॉज दे आर अ स्टेबल अँड अ रिलायबल रेफरन्स पॉईंट टू मेक अ सेफ अँड हेल्दी वर्कप्लेस। बरोबर आहे, जो सेफ्टी कमिटी आहे त्या सेफ्टी कमिटीमध्ये अँड एनी एम्प्लॉय एंगेज इन अ सेफ्टी इन्स्पेक्शन नीड SOP। प्रत्येक सेफ्टी इन्स्पेक्शनमध्ये आणि सेफ्टी कमिटीमध्ये जे काही पर्सन वर्क करतात त्यांच्याकडे SOP असणं गरजेचं आहे, अँड बिकॉज दे आर स्टेबल अँड रिलायबल रेफर पॉईंट टू मेक अ सेफ्ट अँड हेल्दी वर्कप्लेस। ओके, सो दीज आर द नीड ऑफ SOP। देन बेनिफिट्स ऑफ SOP, रिड्यूस एम्प्लॉय ट्रेनिंग टाइम। वन्स वी हॅव गिवन वन रिटन SOP देन ही विल रीड अँड अंडरस्टूड ऑल द नेसेसरी सेफ्टी प्रिकॉशन्स। अ रिटन सेट ऑफ गाईडलाईन्स हेल्प एन्श्युअर दॅट ऑल न्यू हायर गेट द सेम ट्रेनिंग ऑन द सेम टॉपिक अँड रिस्पॉन्सिबिलिटीज इन द सेम अमाऊंट ऑफ टाईम। मीन्स वन्स वी हॅव डिस्ट्रीब्युटेड दी रिटन SOP टू ऑल द एम्प्लॉय इन द ऑर्गनायझेशन ॲज वेल ॲज द न्यूली रिक्रुटेड एम्प्लॉय इन द ऑर्गनायझेशन, दे जस्ट गो थ्रू दॅट SOP अँड अंडरस्टूड व्हॉट आर द सेफ्टी प्रिकॉशन्स मस्ट बी टेकन ड्युरिंग द वर्किंग। ओके, देन रिड्यूस एरर अँड एनहान्स प्रोडक्टिव्हिटी ॲज दे हॅव थरोली गॉन थ्रू दॅट रिटन SOP, सो दे विल बी अवेअर ऑफ व्हॉट एवर द एरर्स अँड दॅट्स वाय द एनहान्स द प्रोडक्टिव्हिटी ऑफ द ऑर्गनायझेशन। मीन्स वॉट, रिटन SOP कॅन टेक द गेस वर्क आउट ऑफ द डे टू डे ऑपरेशन अँड हेल्प एन्श्युअर दॅट ऑल ऑफ युअर एम्प्लॉई अंडरस्टँड द प्रोसेसेस पॉलिसीज अँड प्रोसिजर असोसिएटेड विथ देअर जॉब। मीन्स वॉट, व्हॉट एवर द एरर्स टेकिंग प्लेस ॲट द टाइम ऑफ वर्किंग दॅट विल बी इलिमिनेटेड बाय फॉलोइंग दॅट SOP। ओके, दॅट्स वाय इट इज व्हेरी मच इम्पॉर्टंट। मीन्स डे टू डे फॉलोइंग दॅट SOP दॅट वर्कर विल बी अवेअर ऑफ व्हॉट काइंड ऑफ एरर्स विल बी ऑकर अँड बिकॉज ऑफ दॅट दी मीन्स आयडेंटिफाईंग दी एरर्स बिफोर दी ॲक्च्युअल ऑपरेशन्स सो दॅट दी प्रोडक्टिव्हिटी ऑफ दी ऑर्गनायझेशन विल ऑल्सो इन्क्रीजेस। मीट लीगल रिक्वायरमेंट, डिपेंडिंग ऑन युअर इंडस्ट्री यू मे बी रिक्वायर्ड टू हॅव अ रिटन SOP दॅट प्रोटेक्ट युअर एम्प्लॉई अँड ऑर कस्टमर अँड एन्श्युअर दॅट यू वोंट बी हेल्ड लीगल रिस्पॉन्सिबल इफ समथिंग गोज रॉंग। ओके, मीन्स वी नो दॅट द वन्स वी हॅव डिस्प्लेड दी SOP वन्स वी हॅव प्रोव्हाइड द रिटन SOP टू दी एम्प्लॉई अँड इट विल बी प्रोटेक्ट युअर एम्प्लॉई ॲज वेल ॲज दी कस्टमर। ओके, अंटिल अँड अनलेस देर विल बी देर मे बी ऑकरिंग एनी काइंड ऑफ ॲक्सिडंट इन द ऑर्गनायझेशन सो इट विल हेल्ड लीगल रिस्पॉन्सिबिलिटी इफ समथिंग गोज रॉंग। म्हणजेच एवढं करूनसुद्धा मी जे काही SOPs आहेत, रिटन SOPs आहेत, इट विल बी डिस्प्लेड इन द ऑन दी शॉप फ्लोअर ॲज वेल ॲज इट विल बी प्रोव्हाइडेड टू द एम्प्लॉई अँड इट विल प्रोटेक्ट युअर एम्प्लॉई ॲज वेल ॲज दी कस्टमर। बट एवढं करूनसुद्धा एनी काइंड ऑफ ॲक्सिडंट विल ऑकर इन द ऑर्गनायझेशन तर काय होईल,
तिथे लीगल प्रोटेक्शन मिळेल कंपनीला. कंपनी काय म्हणेल की आम्ही एस ओ पी प्रोव्हाइड केलेला आहे, वॉट एवर द सेफ्टी प्रिकॉशन्स दॅट वी विल दॅट एम्प्लॉई वॉन्ट टू फॉलो, बट ही हॅज नॉट फॉलोड इट, दॅट्स वाय दॅट काइंड ऑफ ॲक्सिडेंट विल ऑकर. मीन्स देर विल बी सम लीगल बॅकअप विल बी प्रोव्हाइडेड बाय प्रोव्हिजन ऑफ द एस ओ पी टू द ऑर्गनायझेशन. ओके, एस्टॅब्लिश अ चेन ऑफ कमांड. एव्हरी वन इन युअर कंपनी शूड हॅव अ क्लिअर आयडिया ऑफ युअर कंपनीज लीडरशिप स्ट्रक्चर. एव्हरी वन इन युअर कंपनी शूड हॅव अ क्लिअर आयडिया ऑफ युअर कंपनीज लीडरशिप स्ट्रक्चर अँड दिस इज स्पेशली इम्पॉर्टंट इन सिच्युएशन वेअर वर्क प्रोडक्ट गो थ्रू अ मल्टिपल स्टेज ऑफ रिव्ह्यू अँड अप्रूवल. ट्रान्सफर वर्क इझिली. मोस्ट एम्प्लॉई टेक अ सिक डे हियर अँड देअर, बट इन केस ऑफ अन एक्सटेंडेड अब्सेन्स रिटर्न एस ओ पी make it easier to transfer work to another employee. म्हणजेच एखादा एम्प्लॉई जर कंटिन्युअसली टेकिंग दी लीव्ज, बट इन केस ऑफ अन एक्सटेंडेड अब्सेन्स, ओके, खूप दिवसापासून जर तो अब्सेंट आहे, तर त्या रिटर्न एस ओ पीवरून हे लक्षात येईल की इट इज इझियर टू ट्रान्सफर दॅट वर्क टू द नेक्स्ट पर्सन ऑर अनदर एम्प्लॉई. ओके, देन स्टेप ऑफ एस ओ पी. स्टेप ऑफ एस ओ पी, वॉट आर द स्टेप्स टू बी फॉलोड. त्याच्यावर काय काय असते, नेम ऑर डिस्क्रिप्शन ऑफ द वर्क टास्क. एस ओ पीमध्ये सर्वात वर काय असते, नेम आणि कशा किंवा कशा प्रकारचं डिस्क्रिप्शन आहे वर्कचं, म्हणजे वर्कबद्दलची इन्फॉर्मेशन दिलं असते. डेट ऑफ एस ओ पी वॉज क्रिएटेड. एस ओ पी जेव्हा तयार केला होता त्याची डेट. देन डेट इट वॉज लास्ट रिवाइज्ड ऑर रिवाइज्ड ऑर रिव्ह्यूड. लास्ट टाइम जो प्रिपेअर केलेला एस ओ पी आहे तो कधी पाहिला होता आणि त्याला रिवाइज कधी चेंजेस कधी केले आहेत. ओके, ही डेट्स मेन्शन केला. ते हजार्ड दॅट मे कॉज हार्म टू अ वर्कर. कशा कशा प्रकारचे हजार्ड्स विल बी टेक्स प्लेस ऑन परफॉर्मिंग अ सर्टन टाईप ऑफ मशीन दॅट विल बी गिवन ऑन दॅट एस ओ पी. देन इक्विपमेंट डिवाइसेस, पर्सनल प्रोटेक्टिव इक्विपमेंट ऑर अदर सेफ्टी कन्सिडरेशन्स नेसेसरी टू परफॉर्म द टास्क सेफली. त्यामध्ये काय काय असते, इक्विपमेंट डिवाइसेस, पर्सनल प्रोटेक्टिव इक्विपमेंट्स असतात पीपीई ऑर अदर सेफ्टी कन्सिडरेशन नेसेसरी टू परफॉर्म दी टास्क सेफली. म्हणजे ज्या मशीनवर काम करत आहे त्या मशीनवर काम करत असताना कोणकोणते इक्विपमेंट डिवाइसेस येतात त्यामध्ये, पर्सनल पीपीई किट वेअर करायची आहे अँड अदर सेफ्टी कन्सिडरेशन फॉलो करायचे आहेत. ओके, रिक्वायर ट्रेनिंग ऑर अँड ऑर रिलिव्हंट डॉक्युमेंटेशन निडेड टू परफॉर्म द टास्क सेफली. ओके, देन स्टेप टू परफॉर्म द टास्क सेफली इन्क्लूड सेफ बॉडी पोझिशन्स अँड ऑर मुवमेंट ऑफ मुवमेंट ॲज ॲप्रोप्रिएट. मुवमेंट ॲज इज व्हाईल वर्किंग ऑन एनी मशीन, वॉट काइंड ऑफ बॉडी पोझिशन, सेफ बॉडी पोझिशन विल बी देअर, वॉट काइंड ऑफ मुवमेंट्स आर ॲप्रोप्रिएट, दॅट इज ऑल्सो गिवन इन द एस ओ पी. इंडिकेशन्स दॅट वर्कर्स आर टू बी ट्रेन्ड ऑन द एस ओ पी अँड एम्प्लॉयर मस्ट इन्श्युअर वर्कर्स फॉलो देम. मीन्स देर आर सम इन्स्ट्रक्शन्स रिलेटेड, इंडिकेशन्स रिलेटेड टू द सेफ्टी प्रिकॉशन्स आर गिवन इन द एस ओ पी अँड एम्प्लॉय मस्ट इन्श्युअर वर्कर्स फॉलो देम. म्हणजे वर्करनी त्या फॉलो करायला पाहिजे. ओके, देन सेफ्टी प्रोसिजर फॉर प्रिव्हेंटिंग द ॲक्सिडंट ऑकर वाईल वर्किंग ऑन द लेथ मशीन. सम वन ऑफ यू हॅव सीन दॅट लेथ मशीन. बेसिकली दॅट लेथ मशीन इज कम अंडर द मेकॅनिकल इंजिनिअरिंग वर्कशॉप्स. ओके, फॉर टर्निंग, ड्रिलिंग, मिलिंग, ओके, फेसिंग, मीन्स जस्ट फॉर द रिमूविंग मटेरियल फ्रॉम द वर्क पीस इन ऑर्डर टू ऑप्टेन द डिझायर्ड शेप ऑफ दॅट वर्क पीस. म्हणजे एखाद्या रॉ मटेरियलपासून एखादं जर डिझायर्ड कास्टिंग डिझायर्ड किंवा फिनिश प्रोडक्ट बनवायचा आहे, तर फिनिश प्रोडक्ट बनवत असताना
रॉ मटेरियलवर जो एक्सेस मटेरियल आहे ते मटेरियल रिमूव्ह करायचं आहे विथ द हेल्प ऑफ कटिंग ऑपरेशन्स. आणि कटिंग ऑपरेशन्स कशावर परफॉर्म केले जाते तर लेथ मशीनवर. तर इथे काय सेफ्टी प्रोसिजर दिली आहे, फॉर प्रिव्हेंटिंग द ॲक्सिडंट ऑकर्ड व्हाईल वर्किंग ऑन लेथ मशीन. लेथ मशीनवर वर्क करत असताना वेगवेगळे जे हे येतात, काय म्हणतो आपण, ॲक्सिडंट होतात, ॲट दॅट टाईम वॉट काइंड ऑफ प्रिकॉशन्स विल बी टेकन, दॅट इज मेन्शन हिअर. पाहता इथे दिसत आहे ॲक्सिडंट टाईप, पोटेन्शियल हजार्ड्स, रेड इंडिकेशन, सिच्युएशन, पर्सनल प्रोटेक्टिव इक्विपमेंट, डिवायसेस रिक्वायर्ड, सेफ्टी कन्सिडरेशन. पहा अवेक वर्ड सस्टेन्स पोस्चर्स होल्डिंग टूल, म्हणजे टूल होल्ड करत असताना पोस्चर कशा प्रकारचं असते, फोर्सफुल एक्झर्शन, प्रेशर होल्डिंग टूल्स. ऑपरेशन करत असताना आपण एखादं जर टूल असेल तर त्यावर किती फोर्स अप्लाय करायचा, किती प्रेशर अप्लाय करायचा, रिपिटेटिव्ह मुवमेंट्स, वॉट काइंड ऑफ रिपिटेटिव्ह मुवमेंट्स विल बी डन. देन व्हायब्रेशन्स, वी नो दॅट इन एव्हरी मशीन व्हेन दॅट मशीन इज इन वर्किंग कंडिशन देर आर सम व्हायब्रेशन सच ॲज वी हॅव ऑब्झर्व इन केस ऑफ द मिक्सर ऑपरेटेड ॲट अवर हाऊस. देन चक की अटॅच ऑन फेस. आता पहा चक की असते चकवर अटॅच केलेली, तर त्या चक की कशाला, वर्कपीस जेव्हा आपण त्यामध्ये इन्सर्ट करतो त्या वर्कपीसला होल्ड करायसाठी चक कीच्या साह्याने त्या वर्कपीसला टाईट करतात. चुकून जर ती चक की त्या चकमध्ये जर राहिली आणि आपण जर मशीन चालू केली तर तो स्पिंडल काय होईल, रोटेट होईल, म्हणजे चक रोटेट होईल. चक रोटेट होत असताना ती चक की आपल्याला लागायचे चान्सेस असतात, बरोबर आहे. शार्प पॉईंट एजेस, हॉट फ्लाईंग चिप्स. आता जनरली आपण मटेरियल रिमूव्ह करतो वर्कपीसवरून कटिंग टूलच्या मदतीने, कटिंग ऑपरेशन परफॉर्म करून. तर जेव्हा आपण कटिंग ऑपरेशन स्टार्ट करतो तेव्हा काय होतात, चिप्स उडतात वर्कपीस मटेरियल, मेटॅलिक चिप्स असतात. आणि बिकॉज ऑफ द फ्रिक्शन बिटवीन द टूल अँड वर्कपीस ते चिप्स काय होतात, ते हीट होतात, खूप जास्त गरम असतात, ते जेव्हा आपल्या अंगावर उडतात तर त्याचा चटकाही लागू शकतो आपल्याला, बरोबर. फ्लाईंग चिप्स, त्याच्यामुळे ॲप्रॉन घालणं आवश्यक असतं. देन पिंच पॉईंट, जाम बिटवीन द स्टॉक अँड द टूल रेस्ट. आता जनरली काय होते, त्या जे चिप्स असतात ते काय होतात, फसतात, त्याच्यामुळे काय होते, जामिंग ऑफ दॅट पिंच पॉईंट्स. सो जेव्हा आपलं काम कम्प्लीट होते तेव्हा ब्रशच्या साह्याने ते सगळे चिप्स रिमूव्ह करणं आवश्यक असते. देन मटेरियल फॉलिंग्स, जॉब फॉलन ऑन द फिट. जनरली काय होते, जेव्हा आपण तो चक अनटाईट करतो तेव्हा जॉब होल्ड करून ठेवणं आवश्यक, अदरवाईज तो जॉब काय होईल, खाली फ्लोअरवर पडण्याचे चान्सेस असतात. सरफेस केसिंग, देन मूव्हिंग मशीनरी, स्पिनिंग स्ट्रॉक्स. जो काही स्पिंडल्स असतो तो काय असतो, जेव्हा मशीन चालू करतो तेव्हा एक स्टेशनरी पोझिशनवरून एकदम मोशनमध्ये येतो, बरोबर आहे. तर त्यामुळे व्हर्लिंग ऑफ शाफ्ट विल बी टेक्स प्लेस. तर केमिकल वूड डस्ट असते, बायोलॉजिकल पॅथोजन्स, इलेक्ट्रिकल्स, एक्स्ट्रीम हीट, कोल्ड, नॉईज. कटिंग ऑपरेशन्स परफॉर्म करताना नॉईज खूप होते, आवाज खूप होते. देन कंबस्टिबल्स, फ्लेमेबल्स. जर वेल्डिंग प्रोसेस परफॉर्म करत असतो तिथे फ्लेमेबल गॅस असतात. ग्लॉथिंग गेट कॉट इन मशीनरी. जर आपले लूज कपडे असतील, बरोबर आहे, जसं लेडीजच्या केसमध्ये ओढणी वगैरे असेल तर ते काय लूज कपडे आहेत, तर ते काय जनरली कॉट इन द मशीन. मशीनमध्ये जनरली आता आपण जेव्हा सायकल चालवतो तर चेनमध्ये आपलं काय येते, चप्पल येते बऱ्याचदा लूज असेल तर, किंवा ओढणी येते. तुम्ही पाहिलं असेल की काही व्हिडिओजसुद्धा आले होते मध्यंतरी, ज्या लेडीज बसतात टू व्हीलरवर मागच्या साईडला, तर त्यांचे जे साडीचे जे पदर आहेत तेसुद्धा त्या चेनमध्ये किंवा मागच्या टायरमध्ये आलेले बरेचसे CCTV फुटेज आहेत. तर तशाच प्रकारचे ॲक्सिडंट व्हेन वर्किंग ऑन द लेथ मशीन ऑल्सो ऑकर. ओके, आय प्रोटेक्शनसाठी वेअर सेफ्टी गॉगल्स, हिअरिंग प्रोटेक्शन, सेफ्टी फुटवेअर्स, डिस्पोजेबल्स, रेस्पिरेटर. देन डस्ट कलेक्शन सिस्टीम, डू नॉट वेअर एनिथिंग डँगलिंग सच ॲज हुड स्ट्रिंग्स और अदर डँगलिंग क्लॉथ्स और ज्वेलरी कंटेन लाँग हेअर्स. ट्रेनिंग रेफरन्स इन्फॉर्मेशन, इंजुरी प्रिव्हेंशन ओरिएंटेशन, लिफ्ट मॅन्युअल मटेरियल हँडलिंग ट्रेनिंग, ऑपरेटर मॅन्युअल.
in house training. So these are on left side, that highlighted red color indicates the hazards or accident causing factors, and on right side there are some protections given, what kind of things we can wear so that we can protected ourselves from the hazards. Then that safety precautions procedure for preventing the accidents are continued. Ensure any loose fitting cloth is tucked in appropriately. Tucked in appropriately म्हणजे काय, शर्टिंग करून घ्या प्रॉपर. जर शर्ट लांब असेल तर लॉन्ग स्लीव शर्ट शूड बी टाईट ॲट द कप्स, जे आपले स्लीव्ज असतात त्याचे कप्स टाईटली काय म्हटलं बटन अप करून घ्या. लॉन्ग हेअर्स कंटेंट, देन वॉचेस ऑर लूज ज्वेलरीज ब्रासलेट विल नॉट बी वेअर ॲट द टाईम ऑफ परफॉर्मिंग द ऑपरेशन्स ऑन द लेथ मशीन. प्री इन्स्पेक्ट लेथ फॉर पॉसिबल डिफेक्ट बिफोर युझिंग, मीन्स मशीन चालू करण्यापूर्वीच पाहून घ्याल की विल इट बी वर्किंग प्रॉपरली ऑर नॉट. इफ देर इज अ सर्टन इलेक्ट्रिकल कॉर्ड्स आर डिस्कनेक्टेड ऑर बियर्ड, स्विचेस गार्ड्स ॲडजस्टमेंट लॉक, चेक वूड स्टॉक फॉर डिफेक्ट्स अँड द ग्लूट जॉईंट आर क्युअर्ड अँड ड्राय. म्हणजेच काय की मशीन चालू करण्यापूर्वी इलेक्ट्रिक सप्लाय प्रॉपर आहे की नाही आहे, गिअरिंग असेंब्ली बरोबर आहे की नाही हे प्रॉपरली चेक करून घ्या, नंतर मशीन स्टार्ट करा, जेणेकरून काय होईल आपल्याला करंट वगैरे लागणार नाही किंवा काही वेगळा ॲक्सिडेंट होणार नाही. व्हेन लिफ्टिंग मटेरियल, जेव्हा मटेरियल लिफ्ट करतो आपण उचलतो, ट्राय टू कीप युअर बॅक स्ट्रेट. जनरली जे पोते उचलणारे आहेत किंवा जे आहेत ते काय आपलं जे पाठीचा कण आहे तो व्यवस्थित मॅनेज करतात. ओके, ट्राय टू कीप युअर बॅक स्ट्रेट अँड कीप द लोड क्लोज टू रिड्यूस स्ट्रेस ऑन युअर बॅक. म्हणजे आपल्या पाठीवर त्याचे स्ट्रेस येणार नाही, ताण येणार नाही, त्याच्याकडे लक्ष द्या. बेंड हिप अँड नी रॅदर दॅन बेंडिंग ॲट द वेस्ट. म्हणजेच आपण जसं पाठीतून वाकतो आणि नंतर लिफ्ट करतो, इन्स्टेड ऑफ दॅट टोंगड्यातून घुटग्यातून वाकायचं, खाली बसायचं, ते मटेरियल लिफ्ट करायचं, होल्ड करायचं आणि टोंगड्यातूनच उभं राहायचं, इन्स्टेड ऑफ पाठीच्या कण्यातून वेट उचलण्यापेक्षा. ओके, तुम्ही बरेचदा पाहिलं असेल अशा प्रकारचे प्रॅक्टिस करताना क्रॅम्पिंग होतात बॅकमध्ये, बरोबर आहे. सो अवॉइड ट्विस्टिंग युअर बॅक बाय इन्स्टेड टेकिंग स्मॉल स्टेप टू टर्न. टर्न होत असताना पूर्ण टर्न व्हा म्हणते, जस्ट बाय मानेतून टर्न नका हो. लोड स्टॉक इन टू द टीथ ऑफ द स्टॉक होल्डर्स अँड इन्शुअर इट इज वेल सिक्युअर्ड. मेक शुअर द टूल रेस्ट इज क्लोज टू द स्टॉक अँड फ्री फ्रॉम द डिबर. जे सांगितलं होतं मी तुम्हाला की जे चिप्सचे जे बर असतात ते जनरली मशीन्समध्ये काय होतात, अटकतात, तर त्याला क्लीन करणं खूप आवश्यक आहे. नेक्स्ट आहे सेफ्टी प्रोसिजर फॉर प्रिव्हेंटिंग द ॲक्सिडंट, दॅट इज कंटिन्यूड. द टर्न ऑन लेथ, होल्ड टूल फर्मली विथ बोथ हँड, डू नॉट टच द स्पिंडल स्टॉक विथ युअर हँड ऑर रीच अराउंड द स्पिनिंग स्टॉक. म्हणजे टूल रिमूव्ह करत असताना पहिले मशीन स्विच ऑफ करा म्हणते, नंतर चक्कीच्या साह्याने चक थोडा लूज करा आणि नंतर वर्कपीस रिमूव्ह करा बाय बोथ हँड. व्हेन युझिंग व्ही बेल्ट, पॉवर शूड बी ऑफ अँड लेथ अनप्लग बिफोर चेंजिंग द स्पीड. जेव्हा आपल्याला स्पीड चेंज करायचा लेथ मशीनचा तेव्हा पॉवर ऑफ करा, मॅन्युअली स्पीड चेंज करा गिअर शिफ्टिंग करून. ओके, व्हेन अन ऑपरेटर हॅज फिनिश्ड वर्क ऑन द लेथ अँड बिफोर लिव्हिंग द लेथ फॉर एनी रिझन, बरोबर, आपण लेथ मशीनवरचं आपलं काम कम्प्लीट केलं अँड वी हॅव टू लिव्ह दॅट लेथ मशीन, इन दॅट केस वी विल हॅव टू प्रिव्हियसली स्विच ऑफ दॅट लेथ मशीन ऑर पॉवर सप्लाय अँड सी दॅट द स्पिंडल इज कम्प्लिटली स्टॉप ऑर नॉट. ओके, व्हेन अन ऑपरेटर ऑब्झर्व अँड अनसेफ कंडिशन, जेव्हा ऑपरेटरला वाटतं की काहीतरी अनसेफ कंडिशन आहे, इन दॅट केस वी विल हॅव टू इन्स्टंटली अवेअर that unsafe condition to supervisor or any other person immediately. Okay, so lathe shall be taken out of service until the problem has been
रेकॉर्डेड, म्हणजेच तो प्रॉब्लेम आयडेंटिफाय होईपर्यंत त्या मशीनला बोर्ड लावून ठेवा की इट इज आउट ऑफ स्टॉक ऑर हॉट वी कॅन से दॅट ते आउट ऑफ सर्व्हिस. स्टॉप द मशीन इमिजिएटली इफ ऑड नॉईज ऑर एक्सेसिव्ह व्हायब्रेशन्स ऑकर. जेव्हा आपण दररोज वर्क करतो एखाद्या मशीनवर तर तेव्हा आपलं लक्ष येतं की हिचं वर्किंग कसं आहे, साऊंड कसा येतो, व्हायब्रेशन्स किती अमाऊंटमध्ये असतात. बट एखाद्या दिवशी जर आपल्याला एक्सेसिव्ह नॉईज येत आहे किंवा एक्सेसिव्ह व्हायब्रेशन्स आहेत तर इमिजिएटली ती मशीन काय करा, बंद करा. आपण बरेचदा गाडी चालवतो, इट मे बी अ टू व्हीलर ऑर फोर व्हीलर, तर त्यामध्ये जे फायरिंग म्हणतो आपण, गाडीची फायरिंग आहे ती आपल्याला स्टार्ट केल्यावर लक्षात येते की प्रॉपर आहे की नाही आहे. बट एखाद्या दिवशी जर काही फॉल्ट असला तर काहीतरी डिफरंट फायरिंग किंवा आवाज येतो आपल्याला, त्यावरून आपण लगेच एक्झॅक्टली प्रॉब्लेम काय ते नाही समजणार, बट काहीतरी प्रॉब्लेम आहे हे तरी लक्षात येईल. बरोबर आहे. म्हणून काय की जेव्हा आपण लेथ मशीनवर वर्क करतो, इफ देर इज एनी काइंड ऑफ अननोन साऊंड आर कमिंग आउट ऑर एक्सेसिव्ह व्हायब्रेशन्स आर देअर, देन इमिजिएटली पॉवर ऑफ दी लेथ मशीन. ओके, सो दिस इज नथिंग बट द डिफरंट सेफ्टी प्रोसिजर्स टू बी फॉलोड व्हाईल वर्किंग ऑन दी लेथ मशीन्स. ओके, सो वी विल स्टॉप ओवर हियर टुडे. वी विल स्टार्ट द न्यू टॉपिक, दॅट इज वर्क परमिट कसं मिळवायचं, फीचर्स ऑफ द वर्क परमिट, वॉट आर द डिफरंट एलिमेंट्स ऑफ द वर्क परमिट, टाइप ऑफ वर्क परमिट अँड प्रिपरेशन ऑफ वर्क परमिट, दॅट वी विल स्टार्ट ऑर स्टडी इन द नेक्स्ट लेक्चर. सो थँक्यू.